मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या रेसिपीची योग्य कृती तर सांगितलीच आहे, पण त्या कृतीबरोबर काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभा तुमचे सर्वांचे आजच्या रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत करते. आपली आजची रेसिपी आहे पारंपरिक पद्धतीने केलेले अळूचे फतफदे आणि तुम्ही पाहतात आपला कोकणी फ्लेवर. अळूची पातळ भाजी किंवा अळूचे फतफदे योग्य प्रकारे जर बनवले तर खूपच रुचकर लागतं. काही जण फतफद्याला नाक मुरडतात, पण ज्यांना आवडते त्यांच्यासाठी तर फतफदे म्हणजे तृप्तीची परमावधीच असते. अळूची भाजी खरं तर वर्षभर मिळते, पण पावसाळ्यात मिळणारी अळूची भाजी चवीला जास्त चांगली असते. अळूमध्ये ए व सी जीवनसत्व असतात, तसंच भरपूर प्रथिनेसुद्धा असतात. अळूचे फतफदे वेगवेगळ्या पद्धतीने करतात. मी इथे माझ्या आईची सोपी रेसिपी देत आहे. फारसे साहित्य न वापरूनही अशी भाजी छान लागते. माझी खात्री आहे तुम्हालासुद्धा ती नक्की आवडेल. आपली पहिली टीप आहे, अळूच्या अनेक प्रजाती असतात, पण त्या सर्व खाण्यायोग्य नसतात. काही रानटी प्रजाती विषारी आणि अतिशय खाजऱ्या असतात, त्यामुळे खरेदी करताना काळजीपूर्वकच खरेदी करून घ्या. अळू हाताळण्यापूर्वी हातावरती तेल चोळा. त्याच्या देठातून एक प्रकारचा जो रस बाहेर येतो तो त्वचेला लागल्यास खाज येण्याची शक्यता असते. तसंच काही जणांची जी त्वचा असते ती अगदी संवेदनशील असते. एवढी काळजी घेतल्यानंतरही जर खाज जात नसेल तर हातावरती लिंबाचा रस, कोकमाचा रस किंवा गरम पाणी जे असतं त्याच्यामध्ये थोडा वेळ हात घालून ठेवा. एवढ्या सगळ्या सूचना सांगूनसुद्धा जर तुम्ही घाबरून जाऊ नका. शिजताना चिंच, तेल, मसाले याचा वापराने खाजरेपणा नाहीसा होतो. म्हणून आपण बघूया ह्या अळूसाठी लागणारे साहित्य. अळूचं फतफदं बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी सगळ्यात पहिल्यांदा हा अळू घेतला आहे. हा अळू स्वच्छ मी धुवून घेतला. धुवून झाल्याच्यानंतर मी तो व्यवस्थित कापून घेतला आहे. कापताना त्याचे पहिल्यांदा आपण ही पानं कापून घेतलेत आणि ही जी देठ असतात ह्या देठाच्या वरती पण साल असते, ती साल आपण काढून घ्यायची. जसं आपण गवार वगैरे कसं साफ करतो तेव्हा त्याचा दोर काढतो, तसेच दोर काढताना म्हणजे ह्याच्यावरती पण एक प्रकारची अशी व्हाईट कलरची अशी एक साल असते, ती साल पण आपल्याला काढून घ्यायची असते. तर ती काढून घेतली आणि मी असे बारीक बारीक त्याची देठं पण मी असे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी घेतले शेंगदाणे. आता मी हे भिजत घातले शेंगदाणे. हे भिजत घालून झाल्याच्यानंतर मी हे थोडेसे वाफवून घेणार आहे. इथे घेतलेत मी चणे. चण्याच्या ऐवजी तुम्ही दुसरं काही कडधान्य वापरू शकता. कोणी पावटे वापरतात, म्हणजे वाल वापरतात. त्यानंतर कोणी काळे वाटाणे वापरतात. तुम्हाला जे कडधान्य पाहिजे असेल ते तुम्ही घेऊ शकता. पण जास्त करून काळे वाटाणे, चणे किंवा वाल हे 3 तर गोष्टी वापरतातच आणि शेंगदाणे वापरतात. त्याऐवजी अजून तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मक्याचं कणीससुद्धा वापरू शकता. त्यानंतर अजून मी इथे घेतलेलं आहे, ही मी चिंच आणि गुळाची चटणी करून घेतली आहे. इथे मी हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर ह्याची पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर इथे घेतले मी आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. यामध्ये सुद्धा आलं लसूण आहे, पण इथे मी अजून वेगळी आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. इथे थोडी मी चिंच घेतली आहे वेगळी अशी, कारण ह्यामध्ये गूळ आहे आणि चिंच. मी ही चिंचेची चटणी ही करून ठेवते की कधी कधी पटकन आपल्याला काही स्नॅक्स वगैरे हवं असेल तर त्याच्यासाठी पण आपल्याला लागते. मी ह्याची रेसिपी पण तुम्हाला नक्की करून दाखवेन. ही मी करून ठेवलेलीच असते. ही चांगली 8 दिवस आपली टिकते. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. इकडे घेतला आहे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. त्यानंतर अजून मी इथे घेतला आहे धना जिरा पावडर, हळद, हा मालवणी मसाला घेतला आहे, मीठ आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे. हा ऑप्शनल आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, अदरवाईज नाही घेतलात तरीही चालेल. पण तुम्ही एकदा वापरून बघा, ह्याची टेस्ट खूप छान येते. आणि हा गरम मसाला घेतला आहे. आणि इथे हे घेतलं आहे मी मालवणी वाटण. मालवणी वाटण म्हणजे आपलं साधं कांदा खोबऱ्याचंच वाटण असतं आणि त्यामध्ये मी अजून गरम मसाले वगैरे सगळे ॲड करते. तर हे आम्ही मालवणी पद्धतीचं असं वाटण बनवतो. म्हणजे मालवणी लोकं असे वाटण जास्त बनवून वापरतात. म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये हे वाटण तर असतंच, म्हणून मी तुम्हाला म्हणते की मालवणी पद्धतीचं वाटण. चला तर बघूया आपण की आपल्याला पुढे काय काय करायचं आहे. म्हणून आधी सगळ्यात पहिल्यांदा तर मी हा जो आपण अळू आहे, हा अळू मी वाफवून घेणार आहे. कुकरमध्ये मी 1 शिटी काढून घेते. अळूबरोबरच मी हे चणे आणि हे शेंगदाणेही वाफवून घेणार आहे. ह्यांनासुद्धा 1-1 शिटी काढून मी घेणार आहे. तर आधी आपण सगळ्यात पहिल्यांदा आपण ते करून घेऊया आणि नंतर अळूचं फतफद्यासाठी कशी फोडणी तयार करायची ते आपण बघणार आहोत. मी कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम झाली का मग आपण अळूचं फतफदं कसं करायचं ते बघूया. इकडे कढई गरम झाली आहे. मी कढईमध्ये तेल घालून घेते.
तेलामध्ये आता घालून घेऊया आपण ही लसूण मी ही बारीक ठेचलेली लसूण घेतली आहे आणि ह्याच्या मी साली काढलेल्या नाही आहेत, कारण साली न काढता आपण जेव्हा लसूण वापरतो ना त्याला छानपैकी फ्लेवर येतो. लसूण व्यवस्थित आपण असं त्यामध्ये फ्राय करून घेऊया. थोडा ब्राउनिश असं झाला ना लसूण का मग आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊया. त्यामध्ये आता आपण घालून घेऊया कांदा. कांदा पण जरासा मऊसर होईपर्यंत आपण जरा परतून घेऊया. कांदा पण आपला मऊसर झालाय. आता त्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि त्याचबरोबर आपण ही जी हिरवी पेस्ट करून घेतली ही पण यामध्ये घालून घेते. ही पण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, अदरवाईज नाही वापरली तरीही चालेल. पण याने फ्लेवर छान येतो फतफद्याला, म्हणून मी वापरते. आता हे छान आपण असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळ्याचा जो कच्चा फ्लेवर आहे तो सगळा निघून जाऊन व्यवस्थित शिजलं तर त्याला छानपैकी असं स्वाद येतो. इकडे मी हा वाफवून घेतलेला असा अळू आहे. अळूमध्ये मी चणे आणि शेंगदाणे हे सुद्धा वाफवले आणि मुलांना आवडतात म्हणून मी यामध्ये मक्याचे कणीस पण घातलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा असे मक्याचे कणीस वगैरे घालू शकता. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या घालू शकतो. श्रावणामध्ये या सगळ्या भाज्या मिळतातच, म्हणून तुम्ही ह्या अशा त्यामध्ये जर घातल्या तर छान होतात आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. मक्याच्या कणसामुळे त्यांच्या पोटामध्ये अळूसुद्धा जातं, नाहीतर मग असं काही ते अळूचं हे खायला मागत नाहीत. म्हणून आपण असं काहीतरी घर केलं तर ते लोक खातात. अळू ह्याचे मक्याचे दाणे पण घातले तरी चालेल आणि असं मक्याचं कणीस पण घातलं तरीही चालेल. अशा पद्धतीने मी हे सगळं वाफवून घेतलं आहे. ठीक आहे, आता आपण बघूया पुढची प्रोसेस. हे बघा, हे व्यवस्थित असं फ्राय झालं आहे. आता आपण ह्यामध्ये सुखे मसाले आणि जे आपण हे घेतलं होतं शेंगदाण्याचा कूट वगैरे घेतला होता ते पण आपण ह्यामध्ये सगळं घालून घेणार आहोत. आणि हे पण आपण व्यवस्थित यामध्ये फ्राय करायचे. मसाले तुम्ही असे अगोदर जर तुम्ही छानपैकी परतून घेतले ना तर त्याला नंतर लास्टला त्याला चांगलं अशी तरी पण येते आणि वरती मस्त मसाल्यांचा फ्लेवर सगळीकडे मिक्स होतो, सगळ्या भाजीला पूर्ण मिक्स होतो. म्हणून कधी पण थोडेसे असे तेलामध्ये मसाले फ्राय करून घ्यायचे. आणि जर आपल्याला असं वाटलं की आता माझे मसाले करपत आहेत तर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. ते पण मी किती घालायचं ते दाखवते. आता माझे मसाले अजून करपत नाही आहेत, पण मी तरीही तुम्हाला दाखवते की किती आपल्याला पाण्याची क्वांटिटी त्यामध्ये ॲड करायची. हे बघा, हे यामध्ये मी एवढंसं थोडंसं म्हणजे आपल्याला असं वाटलं पाहिजे की हे बघा असं जर करपत असेल तर थरथर असा आवाज येतो. हे बघा, म्हणजे ऑटोमॅटिक आपले मसाले करपायचे थांबतात. म्हणून हे एवढंसंच पाणी त्यामध्ये थोडं थोडं ॲड करत राहायचं, पण छानपैकी मसाले सगळे एकजीव करून घ्यायचे. आता या मिश्रणामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं कांदा खोबऱ्याचं ते वाटण ॲड करणार आहोत. आपल्याला जितकी दाटसर ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाप्रमाणेच आपल्याला हे घालायचं आहे. हे जास्त नाही घालायचं आहे, थोडंसंच वापरायचं आहे. आणि हे पण आपण ह्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊया, जेणेकरून वाटण ह्या मसाल्यांमध्ये सगळ्यांमध्ये मिक्स होईल. दहा मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. वा, व्यवस्थित असं आपलं शिजलेलं आहे. अळूचं फतफदं आपलं तयार झालं आहे. आता मी गॅस घालवून घेते आणि तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. मसाला सगळा व्यवस्थित परतून झाला आहे. आता आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत आपला अळू. हा जो मी उकळून घेतलेला अळू आणि भाज्या चणे वगैरे सगळे आहेत हे यामध्ये मी मिक्स करून घेते. त्यामध्ये मी ही घालणार आहे चिंच. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा,
आता हे सगळं वाटण मसाले सगळे आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण लास्ट सगळं घालून झालेलं आहे. फक्त आता आपलं राहिलं आहे चिंच गुळाचं जे पाणी आहे ते आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. थोडीशी गोडसर अशी चव येण्यासाठी म्हणून मी हे चिंच गुळाचं पाणी यामध्ये घालते. जर तुम्हाला गोडसर अशी चव नको असेल तर तुम्ही नाही घातलात तरीही चालेल. जर तुमच्याकडे तयार नसेल अशी पेस्ट तर तुम्ही चिंच आणि गूळ असाच गूळ पण असा आपण चुरडून असं जरी वरून घातला तरीही चालतो. आणि आता आपण झाकण लावून एक 10 मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत. छानपैकी सगळे मसाले एकजीव होईपर्यंत सगळे शिजवून घ्यायचे. हे बघा आपलं फतफदं कसलं भारी झालं आहे आणि ते वाफळत असल्यामुळे सहज कोणाच्या पण तोंडाला पाणी सुटेल. आपलं पारंपरिक पद्धतीने केलेलं अळूचं फतफदं तयार झालं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. आणि हो, त्या अगोदर आजच्या आपल्या या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करायला विसरू नका. कारण अशाच मस्तपैकी छानशा साध्या सोप्या रेसिपी खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येतच असतात. चला तर मग अशीच एक साधी सोपी आणि घरगुती रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा रेसिपीचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.